वहिनी इकडे बसा या. गोमू आधी बसूया आपण. बसा आणि नंतर डुबके मारा. नाश्ता आणायचा. फोटो काढू फोटो. जरा सूर्याला पाणी टाकतो. चाललो काही चाललो घेऊन बघा काही चाललो काय घेऊन रिसॉर्ट मध्ये गेस करा. स्विमिंग पूल मध्ये हो गावातल्या स्विमिंग पूल मध्ये कपडे बिपडे रेडी. आम्ही कपडे चेंज पण केलेत बघा. मी काय घालून आलो होतो आणि काय घातलंय बघा. आता पूर्ण फॅमिली येते. सगळे डुबकी गावच्या माणसांना मग मी रिसॉर्टची गरज नाही. गावीच असं स्विमिंग पूल नदी समुद्र. आपण आजीला न्यायचं आहे ना. न्यायचंय आजी यायचंय तुम्हाला कुठे आम्ही गेलो होतो बघा स्विमिंग पूल मध्ये. हा चालेल. आम्ही गेलो होतो ती कुठे तिकडे ना. हे माकडांनी बघा रामफल खाऊन फेकलेलं आहे ना. अशीच फळं खातात ते. है वरती होते तिथे. होय 18 रामफळ होती रामफळनी. मग काय फेकून टाकू फेकू खाली. खाल्ल्यानी. हा चला जाऊया. हा चला टाकायचं नाही. अबे कपडे घेऊन ये. टॉवल घेतलास काय. कोंबडी आलाव काय. करायला पाहिजे. नाही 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 ना. कपड्याचा साबण घेतलाय ना तोच चोलायचा. दगडाचं साबण करूया. काजल ते घासतात ना दगडा. आज ट्रेनिंग त्या काजलला. मग साबण नाही मग आणते आणू. नको नाही साबण नको लक्ष आणते. नको नको त्याचा नाही वापरत तुम्ही. हाय कपड्याचा. हा बघ. हा चला तो चोलायचा. धुवायला ती म्हणते. हा आहे ना. चल आज काजल दाखवणार रस्ता आपल्याला. डोंगराची वाट. डोंगराची वाट. ते बघ काय घेते आजी बघ काय. मी काठी घेते. खायची काय नाही ते झाडू मारणार आहे मी. नाही या रस्त्यातून पटकन यायला होतो. हो तेवढाच करतो. चला मंडळी चला स्विमिंग करायला चला. हॅलो खतरों के खिलाडी मेंबर नंबर 1 कपडे धुवायला. मेंबर नंबर 2 आले आहेत. चला हे गाडी स्लो गाडी पाठवून येतात आहेत. हा सेफ्टी आहे ती सेफ्टी. गाडी कुठे लावली बघा ते. हा ह्या काय करताव का ह्या. राहू दे ते राहू दे. शेती नाही करत ना. पत्याला नेत नाही. पहिला पान नाही घ्यायचं. पान नाही घ्यायचं. असा सुका पान शेतीसाठी लागायचं. साठी लागायचं. भाजवून करायचं. हा भाजवून करायची ना शेतामध्ये. म्हणजे करताव काय. चला पटकन. इकडे धड सुमारे. नाही राहू दे ते काय लागणार नाही. ये आरामात यावा. मम्मीचे नवीन शूज. आजीला पण घेऊया आणि आत्याला पण घेऊया. चला हे आळू चांगला खायचा. आळू मावशी हे आळू खायचा. आळू होय. रस्ता बघा रस्ता. या या यावे यावे. सरकत सरकत या. चौकाच्या वहिनी लागतं. हे पायाला लागतं. हा चला आजी या. धुवा कपडे. हा रस्ता बघा कसा जातोय ना जंगलातून. जंगलातून ना इकडे वैवट होती पूर्वी. सगळी गावाची माणसं इकडे कपडे धुवायला यायची. मम्मीचं लग्न झालं ना तर इथेच सर्व आम्ही लग्नाचे वगैरे कपडे इथेच. कपडे धुवायला. आजी खैर आली. आजी ते काय जमा करते खाली खाली काय ते. होय सरशील डायरेक्ट खाली. आलाव काय. होय नदीत आलाव काय. पुढे बघ पुढे बघ. थै बघ तो नदी. तो दिसतंय मध्ये फोटो काढू. मोठो दगड दिसताय का तुका.
वा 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 पाणी दिसला बाबा. काय आज सुट्टी आहे सर्व बघ आणि तेव्हा कसं पाणी कमी होतं ना, मे महिना होता ना तो. आजीने ते स्विमिंग केली होती होय ना. आजीने कोण न कोपऱ्यातून चला मी वरतून चला बघा किती डिस्टन्स शॉर्ट असतो बघा. न करणारा पण करेल. आजी खाई राहिली. हे बघ आराने घालणार आहे सर्व. हे मासे कशाला तुम्ही हा मासे आहेत त्याच्यात. तुका आवडली काही सिनरी. त्या हे तर पातळीवर जायचं मम्मी आहे का रेसॉर्ट तुला? पेक्षा पण भारी है ना. त्यामध्ये ते आहे ना इथे फोटो वगैरे पण मासे रेसॉर्ट पेक्षा पण भारी आहे याच्यात ना. फोटो बिटो किती मस्त आहे. कंबरवर पाणी आहे इथे. आता पाणी मस्त आहे. आता नाही पाणी मस्त मोठं आहे आहे. तिथे पण. नाही खूप छान वाटतं. आमच्या आजूबाजूला बघा सर्वीकडे. आता कंबरवर पाणी आहे. तेव्हा कसं पाणीच नव्हतं ना, कमी होतं चप्पल पाणी. काढ काजल. काजल चप्पल सुकल्यावर काढ. घसरशीला इकडे काढायची ना वरती काजल. चल तिथे मी येते हात धुवायला धरायला तुझा. हे बघ इकडे बसते हा. हा बस बस. काय करताव काय काय जऊक बसलाव काय तिकडे. ती भांडी घालून बसली. आजी नाचून जऊक बसली. इथे बघा हे साहित्य बघा. हे मासे कुर्ले पकडायचं साहित्य ठेवलेलं आहे इकडे कुर्ल्या पकडतात. है ना. त्यात कुर्ले जातात मग त्याला काय व्ह्यू आहे इकडे. वा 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 टुरिस्ट स्पॉट होऊ शकतो हे. मस्त आहे किती बघ. काजल बघ खाय बसली. काजल बघ, काजल बघ. काय बसलास काय तू आजी. ती बसली बघा. चला आता मी बघा कसं खाली उतरतो बघा. मी बघ कसं खाली नाही, उतरतो. थंड नसेल. जा पप्या तू पण. वहिनी इकडे बसा या. गोमू इकडे या बसा. जमत ना तू काय. याच्यावर बसा इकडे. बस बस हा हे बघ, बस. इथे बसते मी. या आजी तुम्ही या. ही मोठी दगड आहे हा. ती दगड एक साइडला झाले ते जबरदस्त मस्त. पप्या हा बघ छान वाटतं ना. मस्त. काय दगड पण आलाय मस्त दिसतो. छान. आधी बसूया हा, आपण. बसा आणि नंतर डुबके मारा. नाश्ता आणायचा. ते रेस्टॉरंट असतं कोणकोणते माहितीये. मासे असे पायाखाली फिरतात. माणसं जेवतात. पायाकडे मासे येतात. हा ते बघ. हा आता पाण्यात दाखवतो बघा तुम्हाला. हे बघ हे बघ दिसतात. हे बघ दिसले का. हा, हे बघ मोठे आहे पप्या इथे. हे बघ, हे बघ इकडे आहेत बघ. हे बघा इकडे आहेत बघा. ते छोटे आहेत. हा, हे बघ, इथे दिसत. बघ पाण्यात मोठे. तेव्हा कसं मे महिन्यामध्ये पाणी कमी होतं ते बघ ना. हा. ते बघ पित्ताळे आहेत ते. आता जास्त आहे. इथे बघा हे वरती दगड आहे हे. आणि इथे आत. आरामात दगडावर पाय आरामात द्या. हा कारण आम्ही पोहायचो. हे बघ तिथून यायचो बसून. हे बघ ते केळीचे खांब आहेत ना, केळीचे खांब. हा. त्याच्यावर बसायचं आणि होडी करून इथपर्यंत यायचं. तिथून यायचं सरळ खाली. ते पण किती छान वाटतं ते ते तो काढायला. दगड पण बसण्यावर कसा आहे. पाणी टाकून तुला पाण्यात पाय टाकून बसायचं असं ये. या वहिनी या. नको ना. आई बसा ना खाली. मम्मी नाही छान बसा, त्या वाटतं. दगडावर चला तिकडे. नको. हे किती सीन किती मस्त वाटतंय. बघा आम्ही कुठे उभे बघा. आमच्या दप्तर टाकायची. दप्तर टाकायची बाजूला आणि इथे आंघोळ करायला यायची. पूर्ण 1 वाजता जायची घरी. मस्त आहे. सकाळची शाळा एप्रिल महिन्यात. आता ट्रेनिंग आहे. अजिबात तू हे करू नको. असे गावातले कोण माणसं असले तर सेफ असतं मम्मी है ना. चल चल. हा फक्त पाय टाक म्हणजे तुझं कंबर एवढा पाणी जाईल तो. भिजायला नको. लाटे पण भिजणार. खाली बस. आता आतेचा मूड आला वाटतं. नाही, काय नाही. आजी पण येत आहे थोडा थोडा करून येत आहे. म्हणजे हा काय ना आंघोळ कर. आंघोळ नाही, खाली उभी राहू दे ती. खाली जा. खाली जा. मातीत जा. आधार वाटला या काय गेलस नाही. कंबरवर हाय मग हे काय. गेलस का अजून काय आहे ना. रेती आहे. हा इथे रेती आहे. हा, बस बस. हा गारट. केस दे मी बांधते वर. अगं बाबे हात पकडून ठेव. थांब. आजी बसा तुम्ही याच्यात. एक वेळा पाय हे कर, हात पकड तिचा. आजीचा हात पकडलाय. फक्त हे कसे गुलगुलीत असत दगड हे है ना. ते काय रद्दारी नाही ना. हा म्हणून. फोटो काढू फोटो. हा बस बसून बसली तर बसली. उभीच राहिली. या वर. मोठा दगड आहे बसायला. नाही, हाय तो काय. तो तिकडे आहे. जा का कमी पाण्यात काजल. तिथे तिथे जा कमी ते पाण्यात. जसं तिकडे जाशील ना तसं पाणी कमी नाही होणार ती तो. कमी होणार तिथे गेलीस तर. जा. नाही जाऊ दे. जा जा बिंदास. काय बघ आधी एक एक बिंदास जा पुढे. मग बसायला भेटेल. काय करतोस काय या. हा, बघ. घे मजा तू. हा, मग काय नाही. काय नाही वाटत. अजून सगळं पाणी माझ्या बोंबलाचं, निर्मळ पाणी माझ्या सरंग्याचं. असं काय. हे असं बघ, असं कोंबडा असं करायचं. हा बघ बघ बघ. हा असं वाजवायचं पाण्यात. जा तिथे किती होतंय ते बघ तुला. फक्त हात दे ना. हात दे. फक्त हात दे त्याला.
जा खाली जा, हा खाली जा तिथे, हा दगडावरून खाली जा. तिकडे गेला ना ही एवढीच लिमिट आहे ही एवढीच खड्डा, एवढा हात दे. पण कंबरभरच तेवढंच तेवढंच आता कशी तेवढंच पाणी, बाकी काय दलदल नाही. दिसतावय का? दिसतो मग बाई, मग ही काय आता पाणीत गेला वय. नाही पाणी नाही, तू दिसतोय. ये ये अरे आता मी पण झाडं पण घेते, ही पण सर्व. जीवाची मधल्या कर. हा गावची येताव काय? रत्नागिरीची आजीला पण नाही घे. ना. थंडीला घातलं तू उंच आहेस माझ्या एवढी, घाबरतस काय? ना घाबरायचं नाही, जाऊ पलीकडे आणि परत या. आता तुला त्या नौकाच्या तिकडे नेतो. हा, नदीच्या पलीकडे. आता इथे पण बघा, नुसतं काय पलीकडे जाऊ नका. चाललो आता फॅमिलीला सोडून चाललो. बाय बाय, परत या. बाय टाटा. ए नको हा फक्त चालला बोंबला घेऊन. उलट आता मग पाणी कमी होत चाललं. हा बोंबलाचा लाव आता लावलाय मोठा, आवर ये झाला आवर ये. तिथे पण गडूल झालं ना पाणी. साबून टाकलेली आहे बघ कोणी. फक्त आपल्या मुंबईच्या रिसॉर्ट मध्ये दगड असतात खाली. हा, चला हा पोहणी पण घ्या एक. बघा दगड असतात तयारची. खाली बसून पोहणी घ्या ना, पाय लांब करून. नाही दगड आहे, हा घ्या मग. दगड आहे का बघ. हा हे असं, हा वा वा, शाबास शाबास. लय पाण्यात येऊ नको. हा पप्या घे, पप्या घे. जास्त पाणी आहे. नाही हा हे काय आहे? नौका. हा, नौका आहे ती. नौका माझी तरली गेलेली. काय या? किनाऱ्यात लागून. हा, पिवळा येतो जावलेचा. खाली ठेव. हा घे. हा हा, सोड, चला सोड. आता हा या आता. चुलीत येईल ती चुलीत. नाही कपडे धुऊया. चला हा, कपडे धुते मी. पण धुतो कपडे द्या. नाही तुम्ही पोहा ना तिथे. पोहक धुवून. बघ ना पप्या तिथे किती झालं, तुला पाणी ताप ना दाखवते जाऊन. हे बघा. दगड आहे इकडे. हा, म्हणजे आजी माझ्या झालं. पोटा अर्ध्या पोटा एवढं झालं ना. होय अर्ध्या पोटा एवढं झालं. होय बास. बस हा, एवढी एवढी मानेपर्यंत मजा. मस्त वाटतं. मस्त मस्त. हा जरा सूर्याला पाणी टाकतो. नको. चला कपडे धुया आता. हा. लाव लाव लाव. दर पप्या. झाली पोहणी झाली. चला. भिजलाव. शाबास, तिकडे बसा. हात धर गं. ए बबी हात धर. हा बसली नीट. पाण्याच्या मध्यभागी बसली काजल. आजी पण तिथे पाण्याच्या मध्ये उभे आहेत. आज आजीला पाण्यात नाही, थंडी आहे ना म्हणून. थंडी आहे ना म्हणून नाही. मग तर आजीने आता केलीस त्या. आज आजीचं मन करताय जायचं, पण नाही जायला पाहिजे. शिवारा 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 शिवारा. हरा हरा मारले तर हरा हरा. मार्लेश्वर उभा आहे बघा दगडावर. काटके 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 माते. तुला यायचं तेव्हा मला हाक मार. हा? मी तिथे धुते तोपर्यंत. शिवारा उभे आहेत पाण्यामध्ये. उतरतो याच्यापेक्षा. मध्ये एकदम मध्यभागी शिवारा उभे आहेत. आता दुसरा शिवहारा चालला पाण्यात. आता मोबाईल ठेवतो साईडला. तिकडे ठेवतो मोबाईल. आता तू. काजलचा मारला. हा मस्त वाटतं एकदम त्या पोहून. दगडावर अशी बोल घे ना, इथे हात ठेव. हा अशी वा, शाबास शाबास. आता मी पोच दाखवतो बघा तुम्ही. फक्त जाता फक्त आता पाणी तुम्हाला एक एक्सपिरियन्स सांगतो. अशी दगड आहे ना, दगड स्लिपरी आहेत जरा. तुम्ही कुठे धुताय? आणि ही कशी आपल्या माहितीतली जागा आहे ना, म्हणून आता आपण पाण्यात जातोय. एवढं काय ना. आणि कसे गावातले माणसं आहेत सोबत. हा आहेत, आणि इथे आपण आलेलो आहे ना. हे बघा कसं स्लिप होतं बघा. बचपन गेलं आता हे. बचपन गेलाय आतेचा. हा, मग आम्ही इथे आंघोळ करायचो ना पहिलं. आता नाही करू शकत. आता काय खरं नाही आहे. वेळ आली तर आती एक आता डुबकी पण उडी मारू शकते. आता पण एक उडी मारू शकते. जरा पाय घासून घेते. हे बघा इकडे पोहोचलेलो आहे. हा. हे पाणी गरम आहे. हो ते आलेलं वरून. है ना. ते या हळूच या इकडे. वरती पण आहे हो पाणी. पोच कसं द्यायचं माहिती का? तो आंबो आहे ना, तो बघ ही दारा त्याच्या खाली एक कशी कोंड आहे. आकाश. पाय दाब तू. लक्ष्मी पाय दाबवा विष्णूचे. याची. ये बाबा आले. थांबा. साडी जरा भिजली तर भिजून दे. आजीचा जीव राहत नाही पाण्यात गेल्याशिवाय आपण बघा. त्या दुसरी घालू. दुसरी नेसू. मग आता बघून बघून आहे ना, आते पण एक डुबकी मारे. आजी घुसलू काय? नको ये. आजी काट काय मी काय आता गुलाबाची काय दांडी. दांडी. आणि आलाव आलाव. या या इकडे बसाय पाहिजे. गुलाबाची दांडी हलविली नवरीला पडविली. अरे वा. बसा. याच्यावर बसा. नातू आले. आणि समोर बघा. इकडे कुठे झालीस त्या गुलगुली त्याच्यात. इथे बसा ना. इथे फोटो काढूया आपण. इथे बसा. हे शेवाट टाकते हे करून. ती वाट लावते त्या दगडाची. हा चला. चला बसा.
होय, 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 होय. नाही पण कंट्रोल मध्ये होता ते थोडं. शुभांगी ते हे दे. हा, तू पाठी हो काजल जरा. हा. पाणी दिसतंय का पाणी? अरे आता फोटो काढ, फोटो काढ. पाणी सर्व दिसतंय फक्त झाडं नाही येणार. वाटच्याबद्दल वाट लावली थांब, हे बघ, आले मस्त आले तर थांब, नंतर बघतो. ठीक आहे बरं. हा बस. हा बस. काजलचं आणि माझं काढी. बस. असे बघा उतरायचं ना, असं पकडून पकडून उतरायचं हा पहिला. तर सेफ राहणार तुम्ही. डायरेक्ट तुम्ही म्हणाल मी चालत जातो मग घसरणार तुम्ही. शिमग्यात आलेलो. लॅपटॉप का नाही आणलंस तू पप्प्या? मी राहते, तुम्ही जावा. नको या तुमचा हात पकडते. तुझा हात पकडते नंतर ये तू इथून ये. हा. अगं ते तुमचा हात पकडायला आजी तयार आहे. नाही सरसरीच आहे ना भाग. हा. जाऊ तुम्ही आरामात जावा ना, सरू नका. नाही सर मी सरले तर तेव्हा निघाले. होय. वाट बघताय आजी. काय चरायची वाट बघते. नाही, जावा वरती जावा, जावा वरती. कोणी घालील वरती? नको, थंडी आहे ना. नको. मी सर्दी बिर्दी आली होय जावा होय. वरती जावा. म्हणून नाही. हम्म. मग या तुम्ही हळूच वरती या. देवीच्या टायमात आपण करूया. हा. होली. तिकडे कपडे धुवून झालेले आहेत. या वरती काजल हळूच काहीतरी या. शोधते बघा तिकडे. काय शोधते? पॉलिशी करते. दगड शक्ती आहे दगड शोधते आहे. कशात दगड शोधता हो? लसूण टेचायला. लसूण टेचायला दगड मस्त. शोधलाय बघा. आता हे लसूण असे, चांगलं ठेच- हा असे दगड त्या किचन मध्ये असतात. अरे हा चांगला आहे अबा, हा हा मस्त आहे. लसूण ठेचायला. होय होय. फेकू मी, तू शोधशील परत. नाही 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 इकडे ठेवूया ना बघ. मस्त वाटते. हे नॅचरल स्विमिंग पूल वाटतंय. ती काय गेली? काय गेलंच काय? ती दगड शोधायला लागली. पडशील हा? आणि माझ्या अंगावर पडशील. पडलीस तर. हे बघा मला काय भेटलेलं आहे. अगं उशिरा जातील जरा. मम्मी मग करू येतो. मोठा लसूण किंवा नारळ ठेसायला हवं काय? केवढा वाटतो. हे पाण्यात हलका वाटतो तो. हा? हा दगड पायाला लागेल हो. केवढा मोठा. तो गुलगुलीत नाही, तो मस्त आहे. तो चांगला टिपे काढलं तिथे. अगं तो घे. हा हाय ते तो तिकडे असे किती चल तरी आता आहेत. झाले ना कपडे. तिकडे चला, तिकडे कितीतरी आहे. हा? मग तुम्ही कपडे आता घरी बदलणार ना. माझे आहेत बदलतो मी. चला झाली स्विमिंग झालेली आहे. आता मम्मी बघा कुठे बसली दाखवा. आई आली नाही. बोलल्यावर. पोपट लवरवर बसलेली आहे. डोंगरावर. हे तिकड हे दोन डोंगरवर हे मधीच आहे आणि आम्ही पाण्यात. पण नाव पोपल डवळेला. पोपलडाव नाव आहे. हा काय? फिरवूया. चला जाऊया. कपडे धुतलात? हा, चला कपडे जाऊया. पण झाले दोन. चला आता. अंघोळ झालेले आहे मस्त. मी इकडे चेंज करून घेतला आहे. काजलबाई घरी चेंज करणार आहे. मस्त झाले अंघोळ एकदम रिसॉर्ट सारखी. ते म्हणजे गावातल्या माणसांना मग रिसॉर्टची गरज नाही आहे. आरामात या, आरामात या. म्हणून त्यांना आवड नसते बाहेर फिरायची. है ना, कारण ते कारण नॅचरली. गावामध्ये सगळं असतं ना. हे बघा पाणी नॅचरल आहे. मासे बघ, मासे. आहे त्याच्यात मासे बघ इथे. मासे आहे ते बघ. खायच होय. ते आणते ना कचरा. चला या पुढे. हा, खाल्ल्याने असतात. चला पुढे पुढे. पाऊल वाट बघा. सगळं होतं त्याच्यात. चला. गेल्यावर ह्या दगडाने चमकार. मी तर घेऊन जाणार मुंबईला पण. दगड घेतला. दगड कुठे आहे काजल? तो चेचायचा. बॅग मध्ये. चेचायचा दगड बॅग मध्ये. घेतला मग. मस्त वाटलं बाबा. आता जरा खाली दगड बघा इकडे कसे आहेत. वॉकिंग स्टेप्स बघा इकडे कसे आहेत. है ना. आरामात मम्मी. इकडे कसं माहितीये का काजल? नजर हटी दुर्घटना घटी. काय विसरलंस का आता? राईट. इथे जावा हा रस्ता आहे. चल शिवहारा. टँग टँग. एंट्री. त्यांना घे. चला. दे तू बालडी घे. चल चल चल. लाकडी मॅन आलेली आहे. वाकडी घेतली. लाकडी वाकडी होईल. ही सिनेरी बघा. काजल गेली पुढे, मम्मी इकडे आहे. अरे या लाकडी. लाकडी पण आणली. टायमाचा भात होईल. ह्याच्यावरती ना. हा मग हा. ते तिकडचं घ्यायला पाहिजे सुका. ती मला ठेवला नाही ते अनिल दादानी. वा वा सिनरी बघा इकडे. आवडलं ना.
आवडलं ना तुला मला पाण्यात आवडते. बघितलं फुलाला टाकलं तू तिथे मच्छी खाल्ल्याने असते ते चुरमुरे होते ना ते आणले पाहिजे होते. ते आम्ही व्हिडिओ आता संपवतो. हवा इकडे जरा हा ते व्हिडिओ संपवतो इकडे आता आम्ही. हा. नदीची टूर झालेली आहे मस्त. नदीची टूर झालेली आहे पोपळदेवची. अंघोळ झाली मस्त मस्त वाटतं. तुला कसं वाटलं एक्सपिरियन्स? मस्त खूप मजा आली. मला तर पाण्यात आवडतं. आवडतं? हो. चला आम्हाला तुम्हाला कसं वाटलं आम्हाला नक्की सांगा. बाय. टाटा. तुम्ही पण या पोपळदेवावर. लाकडी दबा कर. चला पुढे. लाकडी आणली गाडीवर घेतो काय